तो आहे इथर, आतापर्यंत आपण 11 कंपाऊंड ऑर्गेनिक कंपाऊंडचे नेम्स रोडनुसार त्याचे फॉर्म्युले आयुपीएससीचा पिक्स आणि त्याचे एक्झाम्पल्स आपण पाहिलेले आहे, त्याची तुम्ही प्रॅक्टिसही करताय, तुम्हाला होमवर्कही दिला होता, तुम्ही होमवर्क पाठवताय आत. आता आपण जो आहे तो पुढचा पॉईंट पाहणार आहे, तो म्हणजे इथर. इथरचा फॉर्म्युला आहे आर ओ आर डॅश. आर ओ आर किंवा आर ओ आर डॅश, आर डॅश काय घेतलाय, हा ओच्या बाजूला एक आर असणार आहे, ओच्या दुसऱ्या बाजूला ही दुसरा आर असणार आहे, हे दोन्ही सेम असू शकतात किंवा वेगळे, म्हणून आर आणि आर डॅश. आणि याचं नाव जे देताना द्यायचं अल्कॉक्सी इथेन. अल्कॉक्सी म्हणजे हा आर आणि आर डॅश हे दोन्ही अल्केन्स असणार आहेत, आणि त्यामुळे त्यातला एका अल्केनला जर आपण ओ जोडला त्याला अल्कॉक्सी म्हटलं जाईल, आणि दुसरा उरलेला जो आहे तुमचा अल्केन ग्रुप अल्काइल ग्रुप आहे त्याला अल्केन असं नाव देऊ, अल्के सॉरी अल्के अल्कॉक्सी अल्केन, अल्कॉक्सी अल्केन असं नाव दिलं जाणार आहे. आता एक्झाम्पल आपण बघू, पहिलं एक्झाम्पल असं पाहू की ज्याच्यामध्ये दोन्ही आर ग्रुप सेम आहे, म्हणजे आर आणि आर डॅश सेम आहे, म्हणजे मिथाईल आहे. मिथाईल आहे तर यातला एक जो आहे जो छोटा आहे, म्हणजे दोन्ही मिथाईल आहे दोन्ही सारखेच आहेत, मग याच्यातला जो आहे एकाला आपण अल्केनला ऑक्सिजन बरोबर जोडलेला आहे, म्हणून हा अल्कॉक्सी. कोणता अल्कॉक्सी आहे, हा एक कार्बन आहे, म्हणजे हा मिथाईलला जोडलेला आहे, म्हणून याला मिथॉक्सी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, मिथॉक्सी. हा मिथाईलला जोडला ऑक्सिजन, म्हणून हा मिथॉक्सी. इथे लिहिलं मी मिथॉक्सी. उरलेला कोणता पार्ट आहे तुमचा, उरलेला अल्केनचा पार्ट आहे, अल्काइल आहे, अल्केनचा पार्ट आहे. कोणता अल्केन आहे, हा एकच कार्बन आहे, म्हणून याला आपण मिथेन. आता हे सगळं तुमचं झालेलं आहे, एक कार्बन असल्यानंतर मिथेन. हे केमिकल नेम तुमचं तयार होणार आहे मिथॉक्सी मिथेन. एकदम सिंपल आहे. दुसरा जो पार्ट आहे याच्यामध्ये पाहू आपण, दुसरे एक्झाम्पल दुसरं पाहू आपण. यामध्ये आर आणि आर डॅश वेगळे घेतलेले, आर घेतलेले CH3 CH2 आणि आर डॅश घेतलेले CH3. आता एक जो आहे याच्यात दोन्ही पैकी एक ऑक्सिजनला जोडले, दोन्ही पण काय आहे तर एक इथाईल आहे, एक मिथाईल आहे, किंवा एक इथेन पासून आलेला आहे, एक मिथेन पासून आलेला आहे. दोन्ही पैकी एक जो आहे तो काय आहे, आपल्या ऑक्सिजनला जोडलेला आहे. त्यातला एक जो छोटा आहे, छोटा म्हणजे मिथेन आहे, तो हा मिथाईल ऑक्सिजनला जोडलेला आहे, एवढ्या पार्टला म्हटलं जातं तुमच्या हा जो पार्ट आहे मिथाईलला ऑक्सिजन जोडलेला आहे, किंवा मिथेन आणि ऑक्सिजन एकत्र आल्यानंतर याला म्हटलं जातं मिथॉक्सी. हे लिहिलं मी ते मिथॉक्सी. उरलेला पार्ट हा कोणता आहे, CH3 CH2. आलाय कुठून, कारण नेम कुठून आलेलं, CH3 CH3 पासून आलेला आहे, म्हणजे हा आलेला इथेन पासून, म्हणून याला देते इथे नाव देते इथेन. हे तुमचं कंपाऊंड तयार होतं मिथॉक्सी इथेन. स्क्रीनशॉट मारून घ्या, एक्झाम्पल जे आहे त्याचे एक्झाम्पल इथरचे तुम्ही वेगवेगळे एक्झाम्पल प्रॅक्टिस मध्ये करा. इथर म्हणजे परत एकदा रिपीट करतो तुम्हाला, इथर जे आहे आर ओ जो आहे ओच्या बाजूला म्हणजे ऑक्सिजनच्या बाजूला आर असतो एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आर असतो, परंतु आर आणि आर डॅश लिहिले दोन्ही आर वेगळे असू शकतात किंवा सेम असू शकतात. त्याचं आयुपीएससी सफिक्स जे आहे ते अल्कॉक्सी इथेन असणार आहे, कारण हे आर आणि आर डॅश हे दोन्ही अल्केन्स आहेत, त्यातला एक आर जो आहे ऑक्सिजनला जोडला म्हणून अल्कॉक्सी, आणि दुसरा जो मोकळा आहे तो अल्कॉक्सी अल्केन. असं तुमचं आयुपीएससी सफिक्स उदाहरण घेतलेलं आहे मिथॉक्सी मिथेन आणि मिथॉक्सी इथेन. स्क्रीनशॉट मारून घ्या. हॅलाइड्स, हॅलाइड्स म्हणजे तुमचे जे हॅलोजन्स ग्रुप आहेत, हॅलोजन्स कोणकोणते तुमचे जे आहेत, क्लोरीन ब्रोमीन आयोडीन हे आहेत हॅलोजन. हे जर तुमच्या आर ला किंवा तुमच्या अल्केनला जोडल्यानंतर तयार होतात हॅलाइड्स. आणि हे हॅलाइड्स कसे होतात, आर जर आपण एक्झाम्पल घेतला, आर आता तुम्हाला माहीत झालेलं सगळ्यांना कोणता, मी एक CH3 घेतलेला आहे. हॅलाइड्स मधला कोणता एक घेतला, मी क्लोरीन घेतला, क्लोरीन घेतला, काय तयार होईल, याला नियम सिंपल आहे. आयुपीएससी फिक्स मध्ये काय दिले तुम्हाला, हॅलोजन कोणता आहे ओळखायचा. उदाहरणार्थ मी आता काढले होते आयोडीन क्लोरीन अँड ब्रोमीन, हा तर त्या हॅलोजन शब्द जो आहे त्याचा हॅलो घ्यायचा, म्हणजे क्लोरीन आयोडीन
त्याचा क्लोरो, आयोडीनचा आयोडो, ब्रोमीनचा ब्रोमो। तसं या ठिकाणी तुमचा काय आहे, सीएल आहे म्हणजे क्लोरीन, या ठिकाणी तुमचा हॅलोजन आहे क्लोरो। आणि क्लोरो कशाला जोडलाय, कोणत्या अल्केनला जोडलाय, हा मिथेन पासून आलेला अल्केनला जोडलाय म्हणून क्लोरो मिथेन। एकदम सिंपल आहे तुमचा क्लोरो मिथेन म्हणजे तुम्हाला हॅलो अल्केन हा झाला तुमचा आयएमपीसीचे बेस। कोणता हॅलोजन आहे तो क्लोरो, आणि कोणत्या याच्यापासून आलेला हा CH4 पासून आलेला CH4। बघा CH4 मधला एक CH हायड्रोजन गेलेला आणि त्याच्या जागेला लागलेला क्लोरीन म्हणजे CH3Cl तयार झाला। अशा प्रकारे हा आलेला आहे तुमचा कोण मिथेन पासून म्हणून क्लोरो मिथेन। असे एक्झाम्पल्स तुम्ही याचे भरपूर एक्झाम्पल घरी करू शकता। मी एक दोन एक्झाम्पल घेतो CH3CH2Br। कोणता हॅलोजन आहे, हॅलोजन आहे तुमचा Br म्हणजे ब्रोमो। आणि कोणता इथेन आहे, CH3 पासून आलेला म्हणजे कशापासून आलेले इथेन पासून। हे डिटेल करत नाही, माझे ज्यांना हे डिटेल्स पाहिजे असं इथेन कसा आलेला आहे, मिथेन कसं आलेलं आहे किंवा एच बेसिक, माझे मागचे व्हिडिओ पहा, त्यामध्ये तुम्हाला डिटेल्स पाहू। अशा पद्धतीने हे क्लोरो मिथेन क्लोरो ब्रोम क्लोरो मिथेन क्लोरो ब्रोमेन झालेले असेच एक्झाम्पल तुम्ही करू शकता, स्क्रीनशॉट मारून घ्यायचं। आता आपण जे हॅलो हॅलाइड्स पाहिलं तसंच हे सायनाइड्स आहे। सायनाइड तुमचं जे आहे CN, या पद्धतीने जर CN तुमच्या मिथाय अल्केनला जोडलेला असेल तर त्याला म्हणलं जातं सायनो अल्केन। उदाहरणार्थ तुमचा एखादा मगासारखंच आहे सिंपल, CH4 हे मिथेन आहे, मिथेनचा जो हे मिथेन असं काढलंय मी, त्याचा एक हायड्रोजन जाऊन त्या ठिकाणी जर तुमचा सायनाइड रिप्लेस झाला म्हणजे CH3Cl तयार झाला, तर कशापासून आला मिथेन, आलाय काय सायनाइड, म्हणून याला नाव द्यायचं सुरुवात केलं सायनो। आणि काय कोणत्या याला जोडलेला अल्केनला, मिथेनला, म्हणून याला म्हणायचं सायनो मिथेन। जसं तुमचं हॅलाइड्स होतं त्याच पद्धतीने, फक्त हॅलाइड्स तुमचे वेगवेगळे होते, क्लोरीन ब्रोमीन क्लोरीन ब्रोमीन आयोडीन किंवा क्लोरो ब्रोमो आयोडो, तर या ठिकाणी तुमचं एकच असणार आहे सायनाइड CH3Cl। CN फॉर CN तर जर या ठिकाणी आहे म्हणून सायनो, आणि कोणत्या याला जोडलेला आहे अल्केनला, अल्केनला म्हणून मिथेनला, म्हणून मिथेन सायनो। दुसरं एक्झाम्पल मला सांगतच CH3CH2 म्हणजे काय, इथेन पासून आलेलं इथाईल आहे, पण हे कशापासून आलेलं आहे इथेन पासून, काय आहे या ठिकाणी जोडलेलं CN म्हणजे सायनो इथेन। एकदम सोपं एक्झाम्पल आहे, मी एक्झाम्पल तुम्ही प्रॅक्टिस करा आणि हे स्क्रीनशॉट मारून घ्या, याची प्रॅक्टिस करून घ्या। नेक्स्ट या फंक्शनल ग्रुप क्लासिफिकेशन जे आहे याच्यामध्ये लास्ट जो पॉइंट आहे तो म्हणजे अनहायड्राइड्स। अनहायड्राइड्स काय आहे, तर अनहायड्राइडचा फॉर्म्युला आहे ऑक्सिजन जे आहे तुमचा ओ च्या दोन्ही बाजूला आर सी ओ ग्रुप असणार आहे। आर सी ओ ग्रुप असा असणार आहे, आर सी डबल बॉन्ड ओ असा असणार आहे, हा तुमच्या ओ ला जोडणार आहे। आणि सेम या ठिकाणी आर आणि आर डॅश केलेले नाहीये, किंवा मी सुरुवातीला दिलं होतं तुम्हाला R1 आणि R2 नाही, या ठिकाणी अनहायड्राइड्स मध्ये तुमचा सेम दुसऱ्या बाजूला हा जो R असणार आहे तोच R इकडे असणार आहे, या ठिकाणी दोन वेगवेगळे नसणार आहे, R1 R2 किंवा R' नसणार आहे, सेम तुमचा जो आहे या ठिकाणी ऑक्सिजनच्या दुसऱ्या बाजूला C डबल बॉन्ड O R सेम तोच असणार आहे। हा जो फॉर्म्युला मी तुम्हाला काढून दाखवलेला आहे हा सेम असणार आहे। जर या ठिकाणी आर इक्वल टू CH3 जर असेल तर या ठिकाणी काढलेला आहे CH3, मग या ठिकाणी पण आर इक्वल टू CH3 असणार आहे, दोन्ही बाजू सारखी आहे। नाव देताना काय करायचं, नाव देताना पाहिजे आपल्याला की कोणत्या ऍसिड पासून आले, यातला जो आपण अर्धा पार्ट जर घेतला, यातला जो हे दोन्ही सेम आहे यातला हा पार्ट घेतला आपण ऑक्सिजन धरून, तर हे काय होतं बरोबर, हे आलेले आर हे आहे आर सी डबल बॉन्ड ओ ओ असं आहे, म्हणजे हे काय असणार आहे असं असणार म्हणजे आर सी ओ ओ एच असं असणार आहे। म्हणजे या ठिकाणी मी आर इक्वल टू CH3 टाकल्याने हे असं असणार आहे CH3CO H हे काय आहे, हे काय ऍसिड आहे आपल्याला झालेलं आहे, कोणतं ऍसिड आहे
ऍसिडचा जो माझा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पहा कसं आहे, या ठिकाणी एक आणि दोन कार्बन आहे, म्हणजे हे इथेन पासून आलेलं आहे, इथेन पासून आलेलं आहे, म्हणजे इथेन आहे का नाही, हे काय ऍसिड आहे, म्हणून याला ई जाऊन ओ आय सी इथियोनिक ऍसिड हे तयार झालेले इथियोनिक ऍसिड हे तुमचा जो हा पार्ट जो आहे हा इथियोनिक ऍसिडचा आहे, तोच पार्ट तुम्ही सेम जर असा धरला तर हा सुद्धा इथियोनिक ऍसिड आहे, म्हणजे हे जर इथियोनिक ऍसिड पासून असेल तर तुम्हाला नाव देताना मी सगळं पुसतो बघा आणि मी याला नाव देतो, हे जे स्ट्रक्चर काढलेलं याला नाव देतो, हे कुणापासून आलेले हे इथियोनिक ऍसिड पासून आलेले, याला नाव देताना द्यायचं इथियोनिक ऍसिड, परंतु ऍसिड इथं दिले रूल्स मध्ये दिले की जे पॅरेंट ऍसिड असेल त्यातला ऍसिड शब्द निघून जाणार आहे आणि त्याच्या जागेवर शब्द लागणार आहे अनहायड्राइड, अनहायड्राइड, तर या पद्धतीने तुमचं इथियोनिक अनहायड्राइड तयार होतो, मी नेक्स्ट आणखीन एक एक्झाम्पल घेतो तुम्हाला पुसत नाही मी फक्त या ठिकाणी तुम्हाला कॉर्नर मध्ये घेतो की जर या ठिकाणी CH3 CH2 CO O CO CH3 CH2 असं जर असेल तर हे कोणत्या ऍसिड पासून आले, 1 2 3 3 म्हणजे प्रोपेन प्रोपियोनिक ऍसिड पासून आले, कशापासून आले प्रोपियोनिक ऍसिड प्रोपियोनिक ऍसिड, कारण प्रोपेन प्रोपेनचा ई गेला ओ आय सी जोडला प्रोपेन, ज्यांना हे ऍसिडचं नाव द्यायचं त्यांनी माझा ऍसिडचा व्हिडिओ पहा त्यामध्ये तुम्हाला प्रोपेनिक ऍसिड नाव कसं आलं हे पाहायला मिळेल, प्रोपेनिक ऍसिड आहे परंतु हे प्रोपेनिक ऍसिड दोन आहेत या ठिकाणी बघा ना, या ठिकाणी हे असं जर नंतर प्रोपेनिक ऍसिड पण हे म्हणजे काय असं जर येत असं स्ट्रक्चर आर सी ओ आर तर याला अनहायड्रेट म्हणतात, म्हणून हे प्रोपेनिक ऍसिड नाहीये, ऍसिड शब्द जाऊन त्या ठिकाणी अनहायड्राइड शब्द, अशा पद्धतीने दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत, स्क्रीनशॉट मारून घ्या याचे एक्झाम्पल ते प्रॅक्टिस करा, अशा पद्धतीने आपण टोटल फंक्शनल ग्रुप पाहिलेले याची प्रॅक्टिस करा आणि हे तुम्हाला नेहमी आता पुढच्या व्हिडिओमध्ये इथून पुढे मी तुम्हाला जे काही शिकवणार आहे एक्झाम्पल त्याच्यामध्ये या बेसिक नॉलेजचा तुम्हाला उपयोग होणार आहे, ते व्हिडिओ रिपीट रिपीट करून पहा, परत याची अडचणी असल्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, स्क्रीनशॉट मारून घ्या, धन्यवाद. आमच्या पॉइंट सिस्टम GSPS या चॅनेलला आपण सर्वांनी सबस्क्राईब केलेलं आहे आणि लाईकही केलेले त्यांचे मी आभार मानतो, ज्यांनी सबस्क्राईब केलेले नसेल आत्तापर्यंत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा.